नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं प्रांकित विश्व चॅनेलवर स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत हॉटेल सारखी दाल खिचडी अगदी सोप्या पद्धतीने घरी कशी बनवायची। जर आपल्या घरी एखादा कार्यक्रम झाला असेल किंवा पाहुणे घरी येऊन गेले असतील तर आपल्या घरी आमटी व भात शिल्लक राहतो। त्यावेळी आपल्याला असा प्रश्न पडतो, याचं करायचं तरी काय? त्यावेळी तुम्ही दाल खिचडी बनवू शकता। तसेच तुम्ही ताजा भात, आमटी त्यापासूनही हा पदार्थ बनवू शकता। सुरुवातीला कढईमध्ये डाळ घेऊया। ही डाळ कशी बनवतात हे पाहायचं असेल तर वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करा। डाळीत 1 वाटी पाणी घालूया, त्यामुळे डाळ थोडीशी पातळ होईल। पातळ झालेल्या डाळीत शिजवलेला भात घालूया। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। एक चमचा लाल मिरची पावडर व चवीपुरते मीठ घालून मिक्स करून घेऊ। आता आपण दाल खिचडीला तडका देऊया। एका तडका पॅन मध्ये 2 चमचे तूप घालून त्यात मिरची घालूया। त्यानंतर गरम मसाला घालून मिक्स करून घेऊ। हा तडका दाल खिचडीत ओतूया। आपली दाल खिचडी तयार झालेली आहे। असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राइब करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका। थँक यू।